चला आतमध्ये जेवायला. हॉटेल अभिषेकमध्ये जेव्हा हॉटेल अभिषेक आपला जसा येतो आतमध्ये. इथे बसे ना टँकच्या बाजूला. बस बाळा मध्ये बस. थाळी आलेली आहे. बांगड्याचा रस्सा आहे, करी आहे, वडे आहे, भात आहे आणि माझ्यासाठी मी बोंबील थाळी घेतलेली आहे. फ्राय बोंबील आहे, बांगड्याचा रस्सा आहे, करी आहे, चपाती आहे आणि मस्त बदामचं पूड.